कवी गोविंद नारायण करंदीकर म्हणजे कविता, समीक्षण, लघुनिबंध या साहित्य प्रकारातून साहित्याची निष्ठेने सेवा करणारे सर्वांचे लाडके विंदा. विंदांचा जन्म 23 ऑगस्ट 1918 व मृत्यू 14 मार्च 2010 रोजी झाला. विंदा करंदीकर हे कविता जगणारे कवी होते. विंदा करंदीकर यांच्या कविता मनाला भिडतात कारण त्या स्वत्व जगतात. विंदांनी मराठी काव्यमंजुषेत विविध घाटाच्या रंजक व वैचारिक काव्यलेखनाची भर घातली. तसेच मराठी बालकवितेची मुहूर्तमेढही रोवली. त्यांच्या कवितांमधील प्रगल्भ भावानुभव हा आशा व निराशा या रूढ सांकेतिक वर्गीकरणात सामावणारा नाही. विंदा करंदीकर यांचे वडील विनायक करंदीकर कोकणातील पोंभुर्ला येथे असायचे. तिकडचा टिपिकल कोकणी स्वभाव निवृत्ती विंदामध्येही उतरली होती. पण विंदा कोकणपट्टीतच अडकले नाहीत. त्यांच्या जगण्याचे भानही कायम वैश्विक राहिले. कोल्हापूर इथे विंदा करंदीकर यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. त्यांचा वैचारिक प्रवास राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते मार्क्सवाद असा राहिला. हैदराबाद मुक्तीसंग्रामातही त्यांनी भाग घेतला व त्यासाठी तुरुंगवासही भोगला. पण ते अशा कोणत्याही संघटनेचे सभासद झाले नाहीत. विंदांचे वैयक्तिक जीवन साधे, स्वावलंबी राहिले. त्यांनी स्वातंत्र्यसैनिकांना मिळणारे वेतनही कधी स्वीकारले नाही. विंदांना 2003 साली देशाच्या साहित्य क्षेत्रातला सर्वोच्च प्रतिष्ठेचा 39वा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. वि. स. खांडेकर आणि कुसुमाग्रजांनंतर हा पुरस्कार मिळवणारे ते तिसरे मराठी साहित्यिक ठरले. त्यांना मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्काराची रक्कम त्यांनी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाकडे सुपूर्द केली होती. याशिवाय करंदीकरांना महाराष्ट्र साहित्य परिषद पुरस्कार, कुसुमाग्रज पुरस्कार, कबीर सन्मान, जनस्थान पुरस्कारासारखे अनेक सन्मान व पुरस्कार देण्यात आले. विंदांना ललित पारितोषिक समितीचे क्रिटिक्स अवॉर्ड, सिनियर फुलब्राईट, सोव्हिएत लँड नेहरू अवॉर्ड तसेच साहित्य अकादमीची फेलोशिपही मिळाली होती. मार्क्स आणि गांधीवादावर अढळ निष्ठा असणाऱ्या विंदांनी पुरस्कारापोटी मिळालेले लक्षावधी रुपये सामाजिक संस्थांना देऊन देणाऱ्याने देत जावेचा अनुभव रसिकांना दिला. आज त्यांच्या काही कविता आपल्यापुढे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे चुकली दिशा तरीही. चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीच्या सारेच पंथ प्यारे. डरतात वादळांना जे दास त्या ध्रुवाचे, हे शीड तोडले की अनुकूल सर्व वारे. मग्रूर प्रार्थनाचा मी फाडला नकाशा, मग्रूर प्रार्थनाचा मी फाडला नकाशा. विझले तिथेच सारे ते मागचे इशारे. चुकलो दिशा तरीही आकाश एक आहे, हे जाणतो तयाला वाटेल तेथ न्यारे. आशा तशी निराशा हे श्रेय सावधानचे, आशा तरी निराशा हे श्रेय सावधानचे. बेसावधास कैसे डसणार हे निखारे, डसणार हे निखारे. कवितेचं नाव आहे रचना. स्वप्नामध्ये रचिल्या ओळी यमक मलानच सापडले. अर्थ चालला अंबारीतून शब्द बिचारे धडपडले. प्रतिमा आल्या उंटावरुनी नजर तयांची पणवेडी. शब्द बिथरले त्यांना भ्याले स्वप्नांची चढण्या माडी. थरथरली भावना मुक्याने तिलान त्यांनी सावरले. थरथरली भावना मुक्याने तिलान त्यांनी सावरले. स्वप्नामध्ये रचिल्या ओळी यमक मलानच सापडले, यमक मलानच सापडले. कवितेचं नाव आहे घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगांकडून वेडे पिसे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी.
उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे. कवितेचं नाव आहे समतेचे हे तुफान. उठ उठ सह्याद्रे, घुमवित बोल मराठी खडे. समतेचे हे तुफान उठले, उठले सागराकडे. हीच मराठी जिच्या मुखाने वदली ज्ञानेश्वरी. शिवबाने तलवार घासली याच मराठीवरी. हिच्या स्वागतासाठी झडले तोफांचे चौघडे. उठ उठ सह्याद्रे, घुमवित बोल मराठी खडे. टिळक गोखले, फुले रानडे, आगर कर वैखरी. स्वातंत्र्याच्या 5 मशाली जळती वेदीवरी. ह्या ज्योतीवर दीप पेटवा चला भविष्याकडे. उठ उठ सह्याद्रे, घुमवित बोल मराठी खडे. स्वतंत्रतेचा मंत्र जयांना गर्भामध्ये मिळे. तेच मराठी आम्ही, आम्ही सह्याद्रीचे सुळे. स्वराज्यातून पुढे चला रे, चला सुराज्याकडे. उठ उठ सह्याद्रे, घुमवित बोल मराठी खडे. दर्याच्या भरतीच्या लाटा महाराष्ट्र अंगणा. कंकणनादा भिवनी तयांच्या शत्रू सोडती रणा. वीज माळुनी वेणीवरती त्याही घुसल्या पुढे. उठ उठ सह्याद्रे, घुमवित बोल मराठी खडे. उठ खेडुता पुन्हा एकदा झाडुनिया घोंगडी. उठ खेडुता पुन्हा एकदा झाडुनिया घोंगडी. उठ मजुरा पुन्हा मारण्या आघाडीवर उडी. एकजूट ही पाहून पडतील अन्यायाला तडे. उठ उठ सह्याद्रे, घुमवित बोल मराठी खडे. समतेचे हे तुफान उठले, उठले सागराकडे. कवितेचं नाव आहे ऊन हिवाळ्यातील शिरशिरता. ऊन हिवाळ्यातील शिरशिरता, स्थितप्रज्ञ काळ्या दगडावर. मला वाटते क्षणभर फुटतो दगडाला इच्छेचा अंकुर. ऊन हिवाळ्यातील हळदीचे किरीट घालते वृद्ध वडावर. मला वाटते तळ्यात पाहून हात फिरवतो तो दाढीवर. ऊन हिवाळ्यातील कुडकुडते उशीत शिरते दिसता डोंगर. मला वाटते त्यालाही मग गरम झऱ्याचा फुटतो पाझर. ऊन हिवाळ्यातील भुळभुळते आजीच्या उघड्या पाठीवर. तिच्या भ्रमाला गमते आपण पुन्हा जरीचा ल्यालो परकर. ऊन हिवाळ्यातील हिरमुसते रुसते अनमाळावर बसते. ऊन हिवाळ्यातील हिरमुसते रुसते अनमाळावर बसते. मला वाटते त्यालाही पण असेच भलते वाटत असते, असेच भलते वाटत असते. शेवटच्या कवितेचं नाव आहे एवढे लक्षात ठेवा. उंचीन आपुली वाढते फारशी वाटून हेवा. श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी. तीन कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा. मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणी न येई टाळता. उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवा वाच लागे व्यवहार चाले त्यावरी. विश्वास ठेवा वाच लागे व्यवहार चाले त्यावरी. सीमा तयाला पाहिजे एवढे लक्षात ठेवा. दुप्पटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले. तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी. त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा.